नमस्कार मंडळी, मी शीतल, फूडस्टॉप किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गव्हाच्या कोंड्यापासून थालीपीठ. जर तुम्ही डाएटवर असाल तर ही रेसिपी नक्की पहा. रोज तेच तेच खाऊन बोर झाला असाल तर एकदा ही पण रेसिपी ट्राय करायला काय हरकत आहे. तर मी इथे घेत अर्धा वाटी गव्हाचा कोंडा, 4-5 लसणाच्या कुड्या चिरलेल्या घेतलेल्या आहेत, 1 मिरची चिरून घातलेली आहे, कांदा 1 चिरलेला आहे, तर आले लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर 1 चमचा आणि जिरं 1/2 चमचा घातलेला आहे मी इथं. 1/2 चमचा मीठ घातलेला आहे, 1/2 चमचा हळद टाकलेला आहे. साखर ऑप्शनल आहे, जर तुम्ही घालणार असाल तर घाला, नाहीतर नको. 1/2 चमचा गरम मसाला, 1/2 चमचा चाट मसाला, 1/2 चमचा लिंबूचा रस. मिश्रण एकत्र करून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया आपण. चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ थापते त्याच्यावरती. आता व्यवस्थित भाजून घेऊया आपण थालीपीठ. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण थालीपीठ व्यवस्थित भाजून घेऊया. थालीपीठ व्यवस्थित सैल करून घेऊया आपण खालून, जेणेकरून तव्याला चिटकणार नाही किंवा करपणार नाही. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.